नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत। आज आपण सांजा कसा बनवायचा ते बघतोय। तर साधारण कन्फ्युजन असतं उपीट आणि सांजा यामध्ये नेमका फरक कुठला। तर माझ्या अंदाजाने उपीट किंवा उपमा हा थोडा साऊथ इंडियन स्टाईल आपण बनवतो। त्यात उडदाची डाळ किंवा चणा डाळ घालून त्याची फोडणी केलेली असते आणि थोडंसं मौसूद असतं। तर तिखट मिठाचा सांजा यामध्ये आपण हळदीचा वापर करतो, यात कुठलीही डाळ पडत नाही आणि त्याचबरोबर थोडासा कोरडा किंवा मोकळा हा आपण सांजा करतो, खूप असा मौसूद नाही शिजवत। तर आज सांजा कसा बनवायचा ते बघूयात। नवीन रेसिपीच्या अपडेटसाठी मधुराज रेसिपी चॅनल सबस्क्राइब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका। सांजा बनवण्यासाठी इथे हवा आपल्याला अर्धा कप बारीक रवा, बारीक रव्याऐवजी जाड रवा पण तुम्ही वापरू शकता। त्यानंतर बारीक चिरलेला कांदा 1 कप, कोथिंबीर, हिरवी मिरची चवीपुरती 1 किंवा 2, कढीपत्त्याची पानं, जिरं अर्धा चमचा, मोहरी अर्धा चमचा, थोडंसं किसलेलं आलं अर्धा चमचा। आल्याचा फ्लेवर किंवा स्वाद खूप छान उतरतो सांज्यामध्ये। त्यानंतर चिमूटभर साखर, ऑप्शनल आहे, नाही घातलीत काहीच हरकत नाही। मीठ चवीपुरतं, हळद साधारण 1 पाव चमचा, चिमूटभर हिंग आणि शेंगदाणे। सगळ्यात आधी अर्थातच आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे। तर इथे मी तवा घेते। तव्यामध्ये अगदी पाव चमचा आपण साजूक तूप घालून घेऊयात। तुपाऐवजी तेलही तुम्ही वापरू शकता, पण तेलाचा थोडासा असा फ्लेवर चढतो रव्यामध्ये, त्यामुळे मी शक्यतो तेल वापरायचं टाळते। आता हा मिसळून मध्यम आचेवर फक्त 4 ते 5 मिनिट आपण भाजून घेणार आहोत। रंग वगैरे नाही बदलला तरी चालेल, खूप खमंग रवा भाजायची अजिबात गरज नाही आहे, नाहीतर त्याचा तो थोडासा खरपूस किंवा करपट असा फ्लेवर राहतो, स्वाद राहतो सांज्यामध्ये। हलका फक्त आपल्याला भाजून घ्यायचा, 4 ते 5 मिनिट फार तर। आणि रवा भाजताना काळजी घ्यायची की तुम्ही नॉनस्टिक तवा किंवा पॅनचा वापर करत नाही आहात, कारण रव्याला थोडंसं कोर्स टेक्स्चर असतं, त्यामुळे पॅनचं जे कोटिंग असतं ते निघून बाहेर येण्याची शक्यता असते। त्यामुळे शक्यतो स्टील किंवा हार्ट ॲनोडाईजची कढई किंवा मग स्टीलची कढई असं तुम्ही वापरू शकता। तर या ठिकाणी जो 5 मिनिट मध्यम आचेवर रवा भाजून घेतला मी आणि छान असा एकसारखा भाजला गेला आहे, रंग बदललेला नाही आहे, अगदी हलकासा असा सोनेरी रंग म्हणू शकतो याला आला आहे। आता हा भाजलेला रवा आपण बाजूला ठेवूयात आणि इथे पॅनमध्ये मी 2 चमचे तेल घेतलं आहे। हे तेल आता आपण गरम करून घेऊयात फोडणीसाठी। तेल गरम झालं आहे, आता यामध्ये सगळ्यात आधी आपण शेंगदाणे घालून शेंगदाणे तळून घेऊयात। तळलेले शेंगदाणे तुम्हाला आवडत नसतील तर भाजके शेंगदाणे पण तुम्ही इथे वापरू शकता। हलकासा ब्राऊन रंग येईपर्यंत, तांबूस रंग येईपर्यंत शेंगदाणे आपण भाजून घ्यायचे, तळून घ्यायचे। शेंगदाणे तळून झालेले आहेत, आता हे आपण बाजूला काढून घेऊयात। आता याच तेलामध्ये आपण फोडणी घालूयात। तर सगळ्यात आधी मोहरी मस्त तडतडली पाहिजे। मोहरी जर कच्ची राहिली तर ती दाताखाली येते, त्यामुळे अशी मस्त तडतडली पाहिजे। आता जिरं घालायचं, जिरं पण मस्तपैकी फुललं पाहिजे। हिंग, बारीक चिरलेला कांदा, कढीपत्ता आणि हिरवी मिरची हे मिसळून कांदा हलकासा मऊ होईपर्यंत आपण हे परतून घ्यायचं। तर कांदा या ठिकाणी हलकासा मऊ व्हायला सुरुवात झालेली आहे। आता आपण यामध्ये हे किसलेलं आलं घालूयात। हे मिसळून घ्यायचं। आहा, स्वाद एवढा जबरदस्त येतो ना किसलेल्या आल्याचा। आणि यामध्येच हळदही मिक्स करायची आणि 1 मिनिटभर आपण हे परतून घ्यायचं। एखाद मिनिटभर हे सगळं व्यवस्थित परतून झालं की आता हा जो रवा आपण भाजून घेतला, हा रवा यामध्ये घालूयात फोडणीमध्ये।
रवा मिक्स करून घ्यायचा फोडणीमध्ये. आता हा रवा व्यवस्थित मिसळून झाला की यामध्ये आपण गरम पाणी घालायचं. रवा गरम आहे त्यामुळे त्यामध्ये आपण गरम पाणी घालतोय. छान असं कडकडीत उकळून घेतलेलं पाणी घालायचं. गरम रव्यामध्ये थंड पाणी घातलं तर रवा खूप चिकट होतो. त्याचं जो टेक्स्चर असतं ते फार चिकट आणि चिवट होतं. मस्त असा रवा फुलून वर येत नाही. तर त्याला रवा मस्त फुलला पाहिजे यासाठी आपण यामध्ये गरम पाणी घालतो. तर अर्धा कप रवा घेतला आहे तर त्यासाठी अर्धा कप किंवा त्यापेक्षा थोडंसं अगदी एखाद दुसरा चमचा जास्त पाणी यामध्ये लागेल. हे असं थोडं थोडं पाणी घालून मिसळून घ्यायचं. तर यामध्येच मी 1 चमचा दही घालते. दही घालणं ऑप्शनल आहे पण दह्याचा फ्लेवर खूप छान येतो आणि त्याचबरोबर त्याचं टेक्स्चर हे खूप मस्त येतं. मीठ घालूयात चवीपुरतं आणि साखर. आता हे सगळं व्यवस्थित मिसळून घ्यायचं. खूप मऊसूद नसतो उपमा सांजा. थोडासा असा सुट्टा सुट्टा झाला पाहिजे. तुम्हाला मऊ हवं असेल तर मऊ करू शकता, काहीच हरकत नाही. तर साधारण अर्धा कप आणि वर 2-3 चमचे जास्त पाण्याचा मी इथे वापर केला आहे. आणि रवा तुम्ही बघू शकता मस्त असा फुलून वर आला. बरं, आपण जरी कोरडा करत असलो तरी तो कच्चा नाही राहिला पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. तर त्यासाठी आपण काय करतो, आता यावर झाकण ठेवायचं आणि अगदी मंद आचेवर छान अशी याला 7 ते 8 मिनिट वाफ काढून घ्यायची. म्हणजे रवा कच्चा नाही राहणार आणि तो छान असा फुलेल. या ठिकाणी सांजा अगदी मंद आचेवर मी एक 10 मिनिट मस्त वाफवून घेतला आहे. आता आपण हे झाकण काढूयात. आहा, तुम्ही बघू शकता मस्त फुलला आहे. हा छान असा मऊसूद झाला आहे, छान असा मोकळा झाला आहे पण त्याचबरोबर मस्त शिजला आहे, मस्त वाफवला गेला आहे. मऊसूद पण तेवढाच झाला आहे. आता यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. जबरदस्त. आणि आता आपण हा सांजा सर्व करूयात. तर हा सांजा आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. टेक्स्चर खूप छान येतं. जरी मोकळा झालेला असला तरी तितकाच तो मऊसूदही असतो. त्याची काळजी घेतली पाहिजे. मोकळा म्हणजे तो रवा कच्चा अजिबात नाही लागला पाहिजे. यावर आता आपण ओलं खोवलेलं खोबरं असेल तर ते घालू शकतो. माझ्याकडे इथे डेसिकेटेड कोकोनट आहे म्हणून मी ते वापरते. पण ओल्या नारळाचा स्वाद खूप छान येतो त्यामुळे मी सजेस्ट करेल की शक्यतो ओला नारळ वापरा. हे आधी आपण जे तळून घेतले होते शेंगदाणे ते घालूयात. आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. बारीक शेवही खूप छान लागते या सांजावर. आणि मस्त गरमागरम वाफवलेला सांजा आपला तयार आहे. तुम्ही हा असाच सर्व करू शकता. बाजूला लिंबाची फोड देऊ शकता, शेव भुरभुरू शकता किंवा तसाचाही तो खूप छान लागतो. तर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही हा जो व्हिडिओ बघता या व्हिडिओच्या खाली तुम्हाला एक सबस्क्राईबचा आयकॉन दिसेल, ते जरूर क्लिक करा. त्यामुळे काय होईल, ज्या रेसिपीज मी अपलोड करत असते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही कुठलीच रेसिपी मिस नाही करणार. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा खमंग रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.